जगातील सगळ्यात उंच मूर्ती म्हणून गुजरात येथील लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या मूर्तीकडे पाहिलं जातं. ही मूर्ती 182 मीटर उंच आहे. तर जगातील भव्य दिव्य असलेली बुद्धांची स्प्रिंग टेम्पल बुद्धा हे 153 मीटर उंच आहे. हिरव्यागार डोंगरांच्या रांगेत फोडुशन सेनिक एरिया लुशान कंट्री हेनान चीन येथे ही डोळे दिपवून टाकणारी बुद्ध मूर्ती स्थित आहे. ही सर्वाधिक उंच मूर्ती 2008 मध्ये बनवण्यात आली. 1996 मध्ये या मूर्तीच्या कामकाजास सुरुवात करण्यात आली होती. स्प्रिंग टेम्पल बुद्धांची मूर्ती ही 2 संरचनामध्ये तयार करण्यात आली आहे. एक आहे डायमंड सीट आणि दुसरं आहे सुमेरू सीट. या 2 स्तरांची मोजणी केल्यानंतर याची एकूण उंची ही 208 मीटर आहे. म्हणजे स्प्रिंग टेम्पल बुद्ध ही जगातील सगळ्यात उंच बुद्ध मूर्ती आहे. ह्याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा करण्यात आली आहे. तथागत बुद्धांची ही विशाल प्रतिमा 108 किलो सोनं, 3300 टन तांबा मिश्रित धातू आणि 15,000 टन स्टीलने बनवण्यात आले आहे. या मूर्तीला बघायला येणारे पर्यटक मूर्तीच्या पायथ्याशी येतात तेव्हा या मूर्तीची विशालता आपल्या लक्षात येते. या मूर्तीला बघायला जगभरातून पर्यटक येत असतात. जगातील सगळ्यात उंच बुद्ध मूर्तीपर्यंत पोहोचण्यासाठी जवळजवळ 1000 पायऱ्या पार कराव्या लागतात. जर एखादी वृद्ध व्यक्ती असेल किंवा एखाद्याला पायऱ्या चढायला त्रास होत असेल तर येथे मिनी बसची सुद्धा सुविधा करण्यात आली आहे. 2001 मध्ये जेव्हा बामियान येथील बुद्ध मूर्त्या ह्या डायनामाइटने उडवण्यात आल्या तेव्हा अफगाणिस्तानच्या निषेधार्थ चीन सरकारने आपण जगातील सगळ्यात उंच बुद्ध मूर्ती निर्माण करू अशी घोषणा केली होती आणि 2008 मध्ये जगातील सगळ्यात उंच बुद्ध मूर्ती स्प्रिंग टेम्पल बुद्धा ही तयार झाली. त्यानंतर मूर्तीच्या खाली 2 इमारती डायमंड सीट आणि सुमेरू सीट बांधण्याची घोषणा करण्यात आली. बुद्ध मूर्तीपर्यंत पोहोचण्यासाठी नंतर शिड्यांची निर्मिती करण्यात आली. 2014 पर्यंत डायमंड सीट आणि सुमेरू सीट बनून तयार झाले. त्यातील डायमंड सीट ही एक वैशिष्ट्यपूर्ण आणि महत्त्वपूर्ण इमारत ठरते. ही इमारत 5 खंडांपासून तयार करण्यात आली आहे. त्या प्रत्येक खंडात छोटे छोटे गोल्डन स्प्रिंग बुद्ध विहार आहेत. यात 5000हून अधिक बुद्ध विहार आहेत, ज्यात 6666 मिनी बुद्ध आहेत. ह्या बुद्ध मूर्तीच्या प्रोजेक्टवर जवळजवळ $55 मिलियन खर्च झाले. ह्याच्यातील फक्त $18 मिलियन हे स्टॅच्यू बनवण्यासाठी लागले आहेत. त्याचप्रमाणे डायमंड सीट ही महत्त्वपूर्ण इमारत ठरल्यामुळे येथे अनेक छोट्या मोठ्या गोष्टी या बघण्यासारख्या आहेत. बुद्ध मूर्तीच्या खाली फोकन मंदिर, गुडलकची बेल, या कास्य बेलचे वजन जवळजवळ 116 टन आहे. हे बघण्याकरता येथे लांबून लांबून बौद्ध उपासक आणि अन्य पर्यटक येतात. त्याचप्रमाणे स्प्रिंग टेम्पल बुद्धाचे नाव जवळच्या टियान रुई हॉट स्प्रिंगचे आहे. डायमंड सीट आणि सुमेरू सीट या दोन्ही इमारती 2014 मध्ये बाहेरून बनून तयार झाल्या होत्या. ही बुद्ध प्रतिमा बघण्याकरता पर्यटकांना तिकीट विकत घ्यावी लागते. त्यानंतर कमल पॅरेस्टल पासून टॉप पर्यंत पर्यटकांना पोहोचण्याकरता लिफ्टचा वापर करावा लागतो, जेथे पर्यटक बुद्धांच्या पायापर्यंत येऊन पोहोचतात आणि बुद्ध मूर्तीच्या पायाला स्पर्श करून या मूर्तीची भव्यता किती आहे हे जाणून घेऊ शकतात. ही भव्य दिव्य मूर्ती पाहिल्यानंतर आपल्या तोंडून फक्त याची तारीफच निघेल, कारण ही मूर्ती बनवण्याकरिता अनेक बारीक सारीक गोष्टींवर अभ्यास करूनच ही मूर्ती बनवण्यात आली आहे. त्या मूर्तीचं एकूण रूप पाहिल्यानंतर आपण आपोआपच त्या मूर्तीसमोर नतमस्तक होतो. कमळावर स्थित ही बुद्धांची मूर्ती पाहिल्यानंतर आपलं मन हे मंगलमय होतं आणि पुन्हा हेच सिद्ध होतं की जगाला बुद्धांच्या विचारांची गरज आहे.